हे बघ, ही मर्सिडीज कशी आहे? गाडी एक नंबर आहे. तर कॉल करून विचारा किती काय बोलते ते. फोन लावून आठवतो ना. हॅलो हा हॅलो. हॅलो भाई, अहो ती ऑनलाईनला मर्सिडीज विकायला टाकली होती, तुम्हीच हो का? तुमची गाडी आहे? हो भाई माझीच आहे. आई साम, काय प्राइस काय बोलतो? 10 लाख रुपये आपल्याला आयला पाहिजेत. 10 लाख रुपये? हो. केव्हाचं मॉडेल आहे? आत्ताच मॉडेल आहे 2020चा. अच्छा, 2020चा मॉडेल आहे. ऐसा मग इकताव का गाडी? पोरांना घोड लागलाय. आपू का थार घ्या, आपू थार घ्या. ऐसा मग थार घेता मुनी मर्सिडीज विकताव? हो. ऐसा ऐसा ठीक आहे. काय कमी जास्त होतील काय? या बसल्या ठिकाणी होतील कमी. ठीक आहे, खाई यायला लागेल. हो मी नाक्यावर बसलेलो असतो दिसभर निजामपूरच्या. या निजामपूरच्या नाक्यावरती? हो. ठीक आहे, येतो आम्ही. आहे बाजूलाच आहो आम्ही, मानगाव मोरबे येतच आहो. आलो लगेच. चला या या. ठीक आहे. चला जाऊन हे बघून या. गाडी बेस आहे, व्यवहार करून टाका. गाडी आता तो मिळला पाहिजे. म्हणलं आज आताच बोलला या आणि आयलाय नाही. ऍड्रेस आहे. भाई गरीबाला काहीतरी मदत करा, तुमचा अल्लाह भेस करा. नाही भाई, सुट्टे नाहीत. जा तुम्ही जा. हो सादिक बाय देऊन टाका, नाहीतरी गाडी घेता तात्का निघून जाईल. ही बात सही. अच्छा, ती मर्सिडीज गाडी तुम्ही घ्यायला काय? हो आम्ही त्याला गेला. तुम्हाला कसं माहिती? अहो ती मर्सिडीज गाडी माझीच आहे. चला तुम्हाला दाखवत आहे. ए धर्रा बांबू. सबसे अलग सबसे असली डिफरेंट कैलिबर हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर